झाडाला पाणी घालायला चालली तर शेफ आहे जेवणामध्ये एक्सपर्ट आहे. तुम्हाला काहीतरी रेसिपी मी शेअर करीन. ह्या बघा आपल्या कैऱ्या कापून झालेल्या आहेत. टाकते एकदम सुकी नाही, थोडीशी आम्ही रश्शेवाली करणार आहे. वाघ्याला बोलव, वाघ्याला. ए वाघे धर, पडले बघा. ते पडले ते हे काय तुला हवं, तुला हवं ठीक आहे ठीक आहे. वाघ्या तर ये तुला शेरवा सगळं नको घेऊ. दिला ना आता. त्याला औषध द्यायचंय ना काहीतरी, हे तर घ्यायचं होतं. ठीक आहे बघितला, हे बघितला तो समजला काहीतरी करतायत मला. ए खा लवकर, खा लवकर. खाल्ला नाही, नाही खाणार एवढ्या लवकर तर खाणार नाही. काय खाल्ला मग? खाऊ खाल्ला ना, औषध औषध. जीभ बाहेर काढला म्हणजे समजायचं खाल्लं. जीभ जोपर्यंत बाहेर नाही काढत ना तोंडातून तोपर्यंत जीभ मध्ये तोंड चाटायला बाहेर काढलं. इथं साईडने टाकायचं असतं. नाही डायरेक्ट गळ्यात टाक. किती वाजले घड्याळात जरा बघ ग. 8:30. 8:30लाच किती बघा ऊन पडलंय. आणि वाघ्या आणि शेरू बघा कसे बसलेत. ते त्यांना गरमी होते ना म्हणून असे मातीमध्ये जाऊन बसतात. इथं चूल पण आमची विजलेली आहे कारण आम्ही पाणी भरत होतो. हे बघा इथे पाणी आपलं थोडंसं लीक होतं, म्हणजे काम पाणी भरायचं चालू आहे. आणि झाडांना वगैरे पाणी घातलं आज. आणि इथे श्रद्धा बसले. श्रद्धा आज जाणार आहे मुंबईला. माझं काम चालू झालंय म्हणून. हां म्हणजे एकटीच जाणार आहे ती. आणि भोप्या आणि करिश्मा आहेत अजून इथे राहायला थोडं दिवस. पुढच्या महिन्यात किती तारखेला? सुट्टी भेटेल तशी. हां म्हणजे ते कामाला सुट्टी भेटली का पुन्हा ती परत येईल. तर आता ट्रेन तिची आहे 10ची. आता थोड्या वेळ निघेल ती. भोप्या तिला जाणार आहे सोडायला तरळ्यामध्ये. आणि मग तिकडनं ती जाईल घरी मुंबईला. शेरू जाम मस्ती करून दोघं जण आता बसलेले आहेत. तो हा एक तर झोपलेलाच असतो त्या मातीमध्ये. चले वागू. हां सांगते चल. तर जेव्हा ही श्रद्धा ना आमची निघाली आता जायला. ए वाघ्या कुठे आहे? शेरू बाई, शेरू मागे येणार ना तो बघ. हे करिश्मा त्याला घे जा, त्याला बांधून ठेव. होली चालली आमच्याकडे आज. ही बघा इथं होली चालू होती. हा इथं पाण्याचं काम चालू आहे ना, होली पण चालू होती. हे शेरूला घे करिश्मा. तो बघ हे बघ. अरे तो गेला पुढे. ही बॅग उचल. तो बघ तो बघ तो बघ. शेरूला घेऊन ये करिश्मा. एक वर्षाचा तुझी दुसरी पण बॅग आहे ना, एकच आहे ही. एक ठेली बाईकवर. अच्छा जा फोन. हां फोन करा. अरे गाडीत बसली का फोन कर तू. ही आमची वेडी सून बघा. सकाळच आमच्याकडे होली हे आलेली आहे. होली जवळ आले ना, सकाळपासून नुसती मजा मस्ती चालू आहे. ए फोन करा ट्रेनमध्ये बसली का. हा बघ शेरू आला. जा रे शेरूला घेऊन जा करिश्मा. जा शेरूला घेऊन ये. ह्या झाडाला पाणी घालायला चालली. ए उशीर होईल त्यांना, जाऊ दे ग. जाम धमाल मस्त चाललंय सकाळपासून बाबा. हा बघा वाघ्या. वाघ्या ताई गेली. चल आपल्याला मोटर बंद करायचे करिश्मा. त्याला घेऊन ये, त्याला घेऊन ये वाघ्या शेरूला. आता हा शेरू ना सोडणार नाही. आता तो मागं जाईल त्या बाईकच्या. शेरू ये, दर खाऊ देते. शेरा तो ऐकणार नाही तुला. बोबे दम द्या ना. तो बघा आता हा शेरू टाइमपास करणार. उगा तुझी ट्रेन 10ची ट्रेन आहे, उगा ट्रेन सुटायची. हे बघा आमचा बोका. चला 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 येतात ती लोक. चला
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज थोडीशी गडबड झाली आमच्याकडे, म्हणजे पाण्याचा थोडासा घोळ झाला. आमचं जे पाणी येतं ना, त्या पाण्यामध्ये वास येतो. आज धरणाच्या पाण्यामध्ये काय माहिती काय त्यात काय पडलं आहे की काय माहीत नाही आहे. त्याच्यामुळे प्यायचं पाणी आम्हाला आज खालून जाऊन आम्ही भरून आलो. सकाळी सकाळी गेलो होतो काहीतरी 6:15 6:30 वाजता, आणि आता प्यायचं पाणी आम्ही आता एक 5-6 हंडीला भरून ठेवलेले आहेत. खूप थकायला झाला कारण थोडंसं लांब आहे आणि आपल्याला सवय नसल्यामुळे थोडासा दम पण लागला. गार्डनचं बहुतेक सगळं काम म्हणजे झालेलं, पण मला वाटतं 1-2 अळी करायची बाकी आहे, ते मी आता करून घेणार आहे. काल थोडंसं थकायला पण झालं आणि ऊन पण आलं, त्याच्यामुळे मग ठेवलं होतं मी. पण झालं आता कंप्लीट करून झालेलं आहे. आणि आता ते इकडे बघा गवत वगैरे पडलेलं आहे ना, ते आता जाळायचं आहे. आत्ता जाळायचं का संध्याकाळी जाळायचं ते बघूया. आता भोप्या ते करणार आहे आग लावायचं काम. मला वाटतं संध्याकाळीच करता येईल, कारण आता सकाळच्या वेळेस असं म्हणतात ना आग पसरते, त्यामुळे आता नाही करता येणार असं इथे. आणि आता भाग्य आणि शेरू दोघं पण आता गेलेत बाहेर खेळायला. तुम्ही मगाशी बघितलं असेल ते भाग्याला नव्हे शेरूला औषध पाजताना, तर ते जंताचं औषध असतं ना, ते शेरूला पाजलं भोप्याने. गोळी दिलेली आहे. सिरप आता देत नाही आता, कारण आता वर्ष होऊन गेले ना त्याच्यामुळे. तर भाग्याचं बाकी आहे. आता भाग्याला मला वाटतं 8 दिवसानंतर त्याला देणार आहे. थोडंसं जरा त्यांचं तारीख आहे ना मागे पुढे. आता मार्केटमध्ये जाईन तेव्हा मी परत ते मेडिसिन आहे ना जंताचं घेऊन येईन, तेव्हा मग भाग्याला देणार. मग हे बघा आमचे काका आले. काकाला आले काय 2-2 बाटल्या आणल्या आज. एक काम कर, रांगोळीच्या आधी जा, खाली बघायचं ना ते कमी पण येऊ ते त्या इथे धरणाच्या पाण्याचा खड्डा आहे ना. कुठला चक्कर दिले 4 वाजता, सकाळी का संध्याकाळी? डोळे उघडतील ना तुमचे. काय ती त्याचं काय ऐकू नको बा. लाकडं ये इकडनं बाहेर. काय टावेल तेवढा ओला झाला. मंडे आंघोळ कधी गेला लाकडा गोळा करायची. कुठं हे जाऊन खड्डा बघून बघ वर काय तरंग बसली तर माहिती पडेल. आता उन्हाच्या आधी जा. साप बीट काय मेला म्हणजे समजत नाही. दे 2-4 दे. हे करिश्मा आपण 2 जण जायचं, जास्त मस्का लावत राहायचं नाही. आपण 2 जाऊया, आपण 2 जाऊया. हिरवी बटाटी बघ तुम्ही ते व्यवस्थित कापून पातळ कापलेत ना. आज करिश्मा ना आमच्यासाठी नाश्ता बनवते. काय बनवते का? कांदा पोहे का बटाटे पोहे? बटाटे पोहे. बघा तिला ना पोहे खूप आवडतात, तर ती कालपासून मागे लागले पोहे खायचे. तर पोहे खायचे म्हणजे बनवतो, मग तुझ्या हातचा आम्हाला पण खायला मिळेल. तर भोप्या वाट बघतोय. भोप्या आमचा शेफ आहे, जेवणामध्ये एक्सपर्ट आहे. तुम्हाला काहीतरी रेसिपी मी शेअर करीन. 2-3 दिवस झाले मामी बोला ना. हां काल पण त्यांनी ना हे बनवलं होतं आमच्यासाठी, स्पेशल अशी भाजी बनवली होती. पण रेसिपी म्हटलं नंतरला शेअर करूया. आणि आता सध्या तो आता घरीच आहे. आता तर मजुरीचं काम ना आता बंद आहे. आता जेव्हा काम मिळेल तेव्हा तो परत जाईल. तर ह्या बघा ह्या कैऱ्या बघा आणल्या होत्या ना पन्यासाठी, तशा भरपूर आहेत. त्याच्यामुळे ह्या कैऱ्याचं मी आता ना उसरी बनवणार आहे. म्हणजे कापायच्या तुकडे करून त्या मीठ आणि हळद लावून उन्हामध्ये सुकवायच्या. म्हणजे कधी आपण सुकी मच्छी वगैरे बनवून त्यात आपण हे वापरू शकतो. पन्ह कसं झालेलं आहे त्या दिवशी बनवलेलं? काल बनवलं ना. आणि आपण कसं आहे चवीला ते मी चांगलं आहे. आज मी आता पिणार आहे ना. मी माझ्यापुरती थंड पाण्याची बॉटल ठेवणार आहे आणि पिणार आहे. कसं असेल आता हे असे ना तुकडे करून घेते, त्याला म्हणजे हळद मीठ लावायचं, लांब लांब तुकडे करून घ्यायचे आणि मग उन्हामध्ये एक 3-4 दिवसामध्ये सुकवायचे की आपली उसरी तयार झाली. हे असे आंबे भरपूर आहेत. तिथे आता पाणी भरून येताना बी 3-4 पडलेल्या आणल्या मी 2 उचलून. पण माझ्या हातात हंडे होते म्हणून मी उचलले नाही. उचलल्या मी 2 खराब होत्या आणि 2 जशा चांगल्या होत्या. काय काय जण साली पण काढतात, मी काय साल नाही काढणार, कारण साल साल छान लागते हां खायला उसरी.
हे असे तुकडे करून घ्यायचे. असं मीठ मसाला लावून आहे ना सुकवायला ठेवली ना की मम्मी खाय. आणि तो सुगंध काय मस्त येतो जेव्हा आपण मसाला नाही सुकवतो ना. लावणार आहे, फक्त हळद आणि हळद आणि मीठ नाही तो सुगंध पसरतो ना तर सुगंधाने जसं असं सगळ्या खाऊन टाकायला कैऱ्या. तर ह्या बघा आपल्या कैऱ्या कापून झालेल्या आहेत. त्यात मी आता टाकते मीठ, भरपूर असं मीठ टाकायचं. आता हळद टाकते, हळद सुद्धा भरपूर अशी टाकायची. आता असं व्यवस्थित असं मिक्स करून घेते, म्हणजे मीठ आणि हळद आहे ना ते सगळ्या कैरीला लागलं पाहिजे. आणि आता हे आपण उन्हात सुकत घालायचं. एक म्हणजे कडकडीत जर का ऊन असेल ना तर सुकून जाईल 2-4 दिवसामध्ये. वर्षभर आपल्याला ही कैरी खायला मिळणार सुक्या मच्छीत टाकायला. म्हणजे आपण कोकम बघा टाकतो ना, कोकमाऐवजी कैरीचा वापर करायचा. तर अशा पद्धतीने मी करते दरवर्षी. माझ्याकडे गेल्या वर्षीच्या कैऱ्या अजून पण आहेत थोड्याशा. मला काय मस्त सुगंध इतका छान सुटलाय ना, असं वाटतं अशीच खावी. जेवायला चाललंय. येता जेवा जा वाग्या शेरू. चला जेवायला या. ये जेवू. हे बघा ठेवलं आता या उन्हामध्ये आणि सुपामध्ये ठेवलेल्या आहेत, ताटात नाही ठेवायच्या. किंवा प्लास्टिक असतं ना त्याच्यावर पण ठेवलं तरी चालून जातं. तर सुपामध्ये बरं पडतं ते, टोपलीमध्ये किंवा सुपामध्ये. आता या सुकतील. ऊन केवढं पडलं आहे बघा. हे बघा करिश्माने केलेले पोहे, म्हणजे 1 चमचा मी खाऊन बघितलं आहे, एकदम मस्त झणझणीत केला नाही काय गं. ते खाऊन पण झाले, पण मी ते माझ्या कैऱ्या जरा कापत होती ना. तर आत्ता आम्ही की नाही दुपारचं जेवण करतोय. आज खरं म्हणतं तर आमचं ठरलं होतं फणसाची भाजी करायची आणि रेसिपी तुमच्या शेअर करायची होती. तर भोप्या आणि करिश्मा दोघंजण जाणार होते फणस आणायला. पण भोप्याला की नाही अचानक फोन आला त्याच्या कामावरनं की ये म्हणून. त्याच्यामुळे तो मग धावत गेला आणि मग प्लॅनिंग आमचं कॅन्सल झालेलं आहे. तर आता मी इथे दुपारच्या जेवणामध्ये टॅमॅटोची भाजी असते ना झटपट, फक्त आमच्या दोघींसाठी ती बनवते. आणि ते साईडला भात लावला आहे कुकरमध्ये आणि भाकऱ्या मी केलेल्या आहेत. तर यात मी आता टाकलेलं आहे हे कांदा टाकलेला आहे, थोडंसं हिंग, जिरं आणि थोडंसं कढीपत्ता टाकला. तर हे जरा लालसर करून घेते. आणि कढई बघा तीच आहे, म्हणजे आता आपण पोहे केले ना तीच कढई घेतलेली. झटपट जेवण, झटपट. तुला आवडते का काळाची भाजी? हा, कांदा टोमॅटोची भाजी आवडते मला पण खूप आवडते, पण आमच्याकडे घरामध्ये आवडत नाही दोघांना, म्हणजे कुणाच्या बाबांना पण नाही आवडत. असं म्हणजे एकदम सकाळी सकाळी नाश्त्याला पण छान लागते, जेवणाला पण चांगली लागते. जेवण डाळ भातासोबत तर अजून चांगली वाटते, भाकरीवर पण छान लागेल. छान लागेल. हा, आता हा बघा तिखट मसाला टाकलाय थोडासा आणि थोडीशी हळद टाकते. चटपटीत लागतो मस्त, आंबट गोड. गुळ टाकू काय ग? हा, गुळ टाकते तू? गुळ नाही टाक. गुळ नको ना. गुळ टाकून मग छान लागते. जाऊ दे, हिला आवडत नाही ना मग गुळ नाही टाकत. गुळ मी कधी खाल्लं नाही गुळ टाकून, म्हणून थोडीशी अशी गोड आहे टेस्ट अशी चांगली हा वाटते. ना. आता हे टोमॅटो थोडीशी रशेवाली करणार, म्हणजे भातावर पण खाऊ शकतो ना आपण आणि भाकरीबरोबर पण. काय काय जण टोमॅटोची चटणी बोलतात का? हा, तू काय बोलतो? चटणी? चटणीच आम्ही पण चटणीच बोलतो. आता शिट्टी होईल कुकरची. एका साईडला कुकर, एका साईडला टोमॅटोची चटणी. व्यवस्थित असे मिक्स करून झाले. आता त्यात थोडंसं पाणी टाकते, एकदम सुकी नाही, थोडीशी आम्ही रश्शेवाली करणार आहे. आम्हाला भातासोबत पण खायची. आणि आमच्याकडे कोथिंबीर संपलेली आहे, त्याच्यामुळे कोथिंबीर आम्ही आता नाही टाकणार. आता वर झाकून ठेवतो. चुलीवरती गेलीच आहे पण बाहेर ऊन जाईल. इतकी हवा सुटले ना, सगळं उडतंय, काही वस्तू जागेवर राहत नाही. सगळं जिकडे तिकडे. हे बघा, हे चुलीच्या पुढे बघा तो विजवलेला फाटा आहे ना, तो पण वाऱ्याने पेटलाय. हे त्याला धूर बघ किती येतो करिश्मा. हे दुपारच्या वेळेस ना असं हे रोज असतं, म्हणजे हा जो पसारा आहे ना तो आता अजिबात काय उचलायचं नाही. सगळं जिकडे तिकडे उडणार. डायरेक्ट संध्याकाळी जेव्हा दिवस मावळायला ना त्यावेळेस सगळं उचलायचं. म्हणजे तुम्ही किती पण सगळं उचललात वस्तू त्या पुन्हा सगळ्या उडणार. हे बघा इथे पण बघा, ते सगळं पडलंय ना, पिशव्या ते मग बी सगळं पडलं, ते सगळं वाऱ्याने. तर दुपारच्या वेळेस असा वारा असतो. झाडं बघा किती हलत आहेत. आणि आता आमची जेवायची तयारी. आम्ही आता दोघीजणी बसतो जेवायला. करिश्माला सगळं जेवण आणते बाहेर. वाघ्या शिरू आपले जेवून झालेत. कुठे गेले का दोघं जण? आतमध्ये गेले. आणि ते कैऱ्या आपल्या सुकत आहेत. आपली हळद आहे ना
सुकून झाले तुम्हाला मी दाखवते हा जवळून. हळद शिजवली तेव्हा दाखवली होती. ही बघा अजून 1-2 दिवस ऊन दाखवलं ना की झाड चालेल. मग एवढीशीच झाली बघा. आणि ह्या बघा ह्या कैऱ्या इतका छान असा सुगंध सुटला आहे त्या कैरीचा. असं वाटतं सगळंच खावं. उसरी उसरी हे आणू काय का उसरी एकदम जेवताना खायला. करिश्मा उसरी आणू का ही कैरी. नेते 2-3 आणि आम्ही जेवायला बसतो. मस्त याचं बघूनच आहे ना तोंडाला पाणी सुटतं आपल्या. चला बघा कडाक्याचं ऊन आहे. पळा बाबा आतमध्ये. हे बघ किती हवा सुटली. मग सगळं सामान जिकडे झालं हे घे जेवूया आपण. पकड सगळं झालं इकडे तिकडे. हे बघा हा शेरू पण आहे ना जेवून झालेला आहे. हा बाबू जेवला ना. काय रे आता ऊन आहे म्हणून ते बाहेर नाही ना तर जागेवर नसतात ते. हां त्या तिकडे लांब एकदम रानात. दुसरा कुठे गेला. दुसरा पाठीमागे असेल. पाठीमागे नाही हॉलमध्ये बसलाय. ही आपली टोमॅटोची भाजी आमच्या आवडीची आहे. याचा ना भाकरी सकाळी भाकऱ्या केल्या होत्या. म्हणजे पोहे पण केले होते आणि नंतर मग पटकन भाकऱ्या पण करून ठेवल्या. बस बस जास्त नको वाढवा मला. वेट बाहेर गेली काय गं. दोघं हापसतात ते. मला वाटतं झोपेत ना उठले. बाहेर गेले. इकडे शेवता इकडे. खाऊदर ये लवकर. आईस्क्रीम अगे पाणी पिये. आईस्क्रीम आईस्क्रीम बोलावर लगेच धावत. पाणी पिये पाणी पिये. बघितलं गेला खड्डा खाणारा. ये रे लवकर. ते तुला पाणी पिये वाग्या. पाणी पिये. पाणी सरपण पाणी मी मगाशी भरून ठेवला. पण दोघं जण पितील. तू कुठे तोड लावलं नाही. जर घे पाणी पी वाग्या. पाणी पिवा. पाणी पी पाणी पी. पी पाणी बाबा पी. बघ बघितलं म्हणजे आपण तोंडाजवळ जाऊ. म्हणजे आपण जेव्हा देणार तेव्हा ते पाणी पिणार. काय घ्यायला करायचं. पाणी पी पाणी पी. ठेवताय दोघं मारामारी पण करतील काय का बॉलवरनं. कचरा वरती जरा गव्हाचा. संध्याकाळचं बरं वाटतं ना पण शांत एकदम. कशाला बनवायचं जेवण. चुलीवरती करूया. कढी चुलीवरती बरं पकोडे वगैरे. करिश्मा ओरडते. शेरू आणि बाग्याला ना हाक मारते ती. तर गहू साफ करत होती. ते आता झाले साफ. दळण काढायचे ते उद्या दळण काढणार आहे मी. म्हणजे चक्कीमध्ये टाकायचं आहे. अवतार बघा काय झालं आहे ते. आता संध्याकाळचं आमचं जे काम आहे ते आता करायला सुरुवात केली आहे. दिवस मावळला आहे. आता पटापट संध्याकाळचं जे रुटीन आहे ते करायचं आणि मग जेवणाला सुरुवात. तर असा बघा आजचा आमचा दिवस गेलेला आहे. तर चला ताईनू आजचा हा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा. आवडला असेल जरूर लाईक शेअर करा. बाय बाय सर्व.